नमस्कार, मी उषाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। श्रावण घेवडा म्हणून प्रसिद्ध असणारी ही भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे। त्याचे साहित्य आहे, इथे मी 3-4 मिरच्या घेतल्या आहेत, अदरक आहे, लसूण आहे, भरपूर प्रमाणात कोथिंबीर आहे, एक टोमॅटो आहे आणि एक मोठा कांदा चिरून ठेवलेला आहे। इथे मी ओला नारळाचा कीस घेतलेला आहे अर्धा वाटी। इथे मी वाटण करून घेणार आहे मिरची, अदरक, लसूणचं अशा प्रकारे। आता आपण फोडणी देऊया। गॅसवर कढई ठेवली आहे। कढई तापल्यावर आपण 1 ते 1.5 चमच तेल टाकणार आहोत। त्यामध्ये मी जिरं टाकून घेत आहे। जिरं छान तडतडलं की त्यात कढीपत्ता टाकून घेऊया। नंतर आपण कांदा टाकून घेणार आहोत। कांदा चांगला लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया। कांदा लाल झालेला आहे। आता आपण टोमॅटो टाकून घेऊया। टोमॅटो पण मऊसूत करून घेणार आहोत। छान असं परतवून घ्यायचं आहे। मिरची, अदरक, लसूण, कोथिंबीर यांची पेस्ट इथे घेत आहे। मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटासाठी मी इथे झाकण लावून ठेवणार आहे। 2 ते 3 मिनिट झाले आहेत। छान तेल सुटलं आहे पहा। श्रावणात प्रसिद्ध असलेली श्रावण घेवडा म्हणजेच फरसबीची भाजी मी इथे वाफवून घेतली आहे। ती आता मी यामध्ये टाकत आहे। छान एकजीव करून घेऊया भाजी। मस्त। आता इथे हळद 1 चम्मच, मीठ अर्धा चम्मच आणि ओला किसलेला नारळ मी इथे घेतलेला आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला केला होता त्यामध्ये मी थोडंसंच पाणी टाकून इथे घेत आहे। पाणी थोडंसंच टाकायचं आहे कारण आपण भाजी अगोदर वाफवलेली होती। छान एकजीव करून घेऊया। वाटण टाकल्यामुळे ही भाजी सेम हॉटेलसारखी लागते। तुम्ही ती जरूर करून पहा। 2 ते 3 मिनिटं मी झाकून ठेवली होती। पहा, मस्त छान सुकी झाली आहे भाजी। पाणी जरा सुद्धा नाही आहे। आता मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेत आहे। चपाती सोबत खाण्यासाठी ही भाजी खूप टेस्टी लागते। तुम्ही एकदा जरूर करून पहा। ही जर माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर बनतोच। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका।